Hello student, welcome to my YouTube channel. Today in this video I am going to teach you question number 1 of 11th standard chemistry, lesson number 1, some basic concept of chemistry. In that lesson exercise we are going to solve, and in exercise there is question number E here, and earlier question I have taken in last videos. So this video start from question number E in exercise of question number 4. So what is it here? A student used a carbon pencil to write his homework. विद्यार्थ्याने एक कार्बन पेन्सिल यूज केली कशासाठी? होमवर्क करण्यासाठी. त्याचं द मास ऑफ दिस वॉज फाउंड टू बी 5 मिलीग्राम, आणि त्या वापरलेल्या पेन्सिलचं मास, कार्बन पेन्सिलचं मास किती होतं? 5 मिलीग्राम. विथ द हेल्प ऑफ दिस कॅल्क्युलेट करायचे आपल्याला. तिथे कॅल्क्युलेट मध्ये बीट क्वेश्चन दिलेला ए, द नंबर ऑफ मोल्स काय काढायचे आपल्याला? नंबर ऑफ मोल्स ऑफ कार्बन, कार्बनचे नंबर ऑफ मोल्स काढायचे जे कार्बन त्यांनी वापरलेलं आहे त्याच्या होमवर्क रायटिंग मध्ये. मग इथे एक कार्बन आहे. आता सोल्युशन असं होऊ शकत, गिवन मास इज इक्वल्स टू किती आहे? 5 मिलीग्राम. मग हे मिलीग्राम असल्यामुळे आपल्याला त्याला कन्वर्ट करायचं आहे कशामध्ये? ग्राम मध्ये. कशामध्ये कन्वर्ट करायचे? ग्राम मध्ये. मग मिलीग्राम ग्राम मध्ये कन्वर्ट करताना 5 मिलीग्रामचं कन्वर्जन करत आहोत ग्राम मध्ये. 5 × −3·10 ग्राम हे आहे मिलीग्रामचं ग्राम मध्ये कन्वर्ट करण्याचं फॉर्म्युला. मग काय? हेच आहे, गिवन मास ऑफ कार्बन किती दिला होता 5 मिलीग्राम दिला होता, आणि 5 मिलीग्रामचं कन्वर्जन आपण कशामध्ये केलेलं आहे? ग्राम मध्ये. ग्राम मध्ये करताना 5 × हे ग्रामचं कन्वर्जन आहे, मिलीग्रामचे ग्राम मध्ये कन्वर्जन −3·10 आहे. मग हे झालं गिवन मास. आता आपल्याला काय काढायचे? नंबर ऑफ मोल्स काढायचे ना. मग नंबर ऑफ मोल्स काढताना आपल्याला कशा कशाची गरज आहे? गिवन मासची गरज आहे आणि मोलार मासची गरज आहे. मग मोलार मास म्हणजेच काय? मोलार मास इज इक्वल्स, मग एक कार्बन आहे ना, अ कार्बन म्हणतोय, एक कार्बन असल्यामुळे मोलार मास किती होणार? 12 आहे ना. ऍटॉमिक मास कार्बनचा किती आहे? 12 आहे. मग आता युचं कन्वर्जन कशामध्ये? ग्राम मध्ये, किंवा डायरेक्ट आपण जी लिहून टाकतो मोलार मास करताना. मोलार मास इक्वल्स टू 12 ग्राम ऑब्लिक मोल −1 × मोल. हे गिवन मास आहे, मोलार मास आहे, आपल्याला नंबर ऑफ मोल काढायचे. नंबर ऑफ मोलचं फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, काय आहे नंबर ऑफ मोलचं फॉर्म्युला? नंबर ऑफ मोल्स n इज इक्वल्स टू गिवन मास बाय मोलार मास. मग आता कुणाचा काढायचे आपल्याला नंबर ऑफ मोल्स? कुणाचे काढायचे? कार्बनचे, एका कार्बनचे. मग इथं देअरफॉर नंबर ऑफ मोल्स ऑफ कार्बन इज इक्वल्स टू गिवन मास काय? 5 मिलीग्राम. 5 मिलीग्रामचं कन्वर्जन आताच आपण केलेलं आहे कशामध्ये? 5 × गिवन मास हे भेटलं आहे. 5 × −3·10 हे झालं गिवन मास. हा झालेला आहे गिवन मास. आता मोलार मास इथे आपल्याकडे 12 ग्राम ऑब्लिक मोल
1 raised to mole. मग आता इथला ग्राम ग्राम रिड्यूस झाला, आता हे 5 ला किती ने डिवाइड करायचे, 12 ने डिवाइड करायचे, 12 ने काय करायचे, डिवाइड करायचे. मग इथं करतो आहे, इथच करायलो, हे 5 असल्यामुळे काय झालं, 0 पॉइंट झाला. मग ते किती झाले, 50. मग 12 4 जा 48, उरले किती, 2, झाले किती, 20. 12 1 जा 12, उरले किती, 8, झाले किती, 80. 12 6 जा 72. मग आता इथं थांबून जाऊ आपण. मग इथं काय आंसर देणार आहे, therefore number of moles of carbon is equals to 0.416 into negative 3 raised to 10. आता आपल्याला माहित आहे ना एक गोष्ट, काय माहित आहे, हे डेसिमल मूव अप करायचं आहे. काय करायचंय, डेसिमल सरकवायचं आहे. जर मी डेसिमल उजवीकडे सरकवतो तर काय होतं, ऍडिशन होतं, आणि जेव्हा डावीकडे सरकवतो तेव्हा काय होतं, सबट्रॅक्शन. मग आता हेच मी इथं सरकवणार आहे, 0.416 इंटू, मी हे डेसिमल पॉइंट इथं सरकवला म्हणजे एक प्लेस मी राइट हँड साइडला सरकवल्यामुळे काय झालं, हे इंडेक्स मध्ये 1 प्लस होणार आहे, निगेटिव 4 रेस टू 10 हे ऑब्लिक मोल मिळून काय झालं, मोल झाला. तर आंसर काय झालं, द नंबर ऑफ मोल्स ऑफ कार्बन इज इक्वल्स टू 4.16 इंटू निगेटिव 4 रेस टू 10 मोल. In exercise question number 4, solve the following. Solve the problems. Question number E, त्याचा मतलब beat question B आहे. अगोदर आपण beat question A सोडवला. इथं काय विचारलेलं आहे, the number of carbon atoms काढणार आहे. The number of carbon atoms in a 12 milligram of his homework writing. इथे किती given mass of carbon दिलेला आहे, 12 milligram mass of carbon आहे. Given mass of कार्बन इक्वल्स टू 12 मिलीग्राम. त्याच पद्धतीने आपण इथं करू शकतो. काय काढायला सांगितलेलं, कार्बनचे ऍटम्स काढायला सांगितलेले. मग ऍटम्स काढण्यासाठी एक लक्षात ठेवायचं, ऍटम्स काढण्यासाठी अगोदर नंबर ऑफ मोल्स काढावे लागतील, आणि नंबर ऑफ मोल्स काढल्यावर ऍटम काढण्याचा फॉर्म्युला आहे नंबर ऑफ मोल्स इंटू अवोगॅड्रो कॉन्स्टंट. या पद्धतीने आपल्याला इथं गणित करायचं आहे. सोल्युशन असं होणार आहे, गिवन मास इक्वल्स टू 12 मिलीग्राम. आताच आपण सांगितलेलं आहे मिलीग्रामचं कन्वर्जन कशात करायचे, ग्राम मध्ये, कारण आपल्याला फॉर्म्युल्यामध्ये ग्राम आहे. मग आता काय, 12 इंटू मिलीग्रामचं कन्वर्जन ग्राम मध्ये करताना हे व्हॅल्यू आहे त्याची, निगेटिव 3 रेज टू 10 ऑफ ग्राम. हे झालं गिवन मास ऑफ अ कार्बन. आता ह्याचं मोलार मास, मोलार मास is equals to 12 gram upon negative 1 raised to mole. Given mass 12 milligram, चे conversion gram मदे करता ना 12 into हे value आहे gram ची, milligram conversion कशा मदे करता ना, gram मदे करता ना. आता आपल्याला माहित पाहिजे काय, molar mass. molar mass 12 gram oblique माइनस 1 रेज टू मोल हे आहे. काय आहे, मोलार मास हे आहे. मग आता आपल्याला काय काढायला सांगितले, ऍटम्स काढायला सांगितले. ऍटम्स काढण्यासाठी आपल्याला काय काढावं लागेल, मोल्स काढावे लागतील, नंबर ऑफ मोल्स. हे पण क्वेश्चन आपल्याकडे नंबर ऑफ मोल्स काढण्याचा फॉर्म्युला आहे. काय आहे नंबर ऑफ मोल्स काढण्याचा फॉर्म्युला, हे आहे
अगोदरच पाहिलेला आहे, नंबर ऑफ मोल्स n इक्वल्स टू गिवन मास अपॉन मोलार मास। मग हे फॉर्म्युला आहे, मग हेच फॉर्म्युला आपण इथे काय करणार आहोत, यूज करणार आहोत। मग कुणाचे मोल्स काढायला आहोत, कार्बनचे। देअरफॉर नंबर ऑफ मोल्स ऑफ कार्बन इज इक्वल्स टू गिवन मास, आपल्याकडे हे आहे 12 इंटू निगेटिव 3 रेस टू 10 ग्राम, आणि मोलार मास आपल्याकडे हे आहे 12 ग्राम निगेटिव 1 रेस टू मोल। आता हे ग्राम ग्राम रिड्यूस झालाय, हे 12 वन जर 12 आणि हे 12 वन जर 12 रिड्यूस झाला, मग उरलं काय, फक्त हे इज इक्वल्स टू निगेटिव 3 रेस टू 10 काय मोल, हे नंबर ऑफ मोल्स निघाले जेव्हा त्या कार्बन मध्ये गिवन मास किती होता, 12 मिलीग्राम होता, हे झालं। आता आपल्याला इथं विचारले काय, ऍटम्स काढायला विचारले, ऍटम्स काढण्याचा फॉर्म्युला आहे नंबर ऑफ ऍटम्स इज इक्वल्स टू, फॉर्म्युला आहे हा नंबर ऑफ मोल्स इनटू अवोगॅड्रो कॉन्स्टंट। मग आता व्हॅल्यू फिलअप करतो, आताच काढलेलं आहे नंबर ऑफ मोल्स, निगेटिव 3 रेस टू 10 इनटू अवोगॅड्रो कॉन्स्टंट काय आहे 6.022 इनटू 23 रेस टू 10 23 रेस टू 10। मग आता त्याला सेपरेट केलं 6.022 इंटू निगेटिव 3 रेस टू 10 इंटू 23 रेस टू 10। मग इथेच आपल्याला ऑपरेशन ऑफ मल्टिप्लिकेशन, आणि हे लॉज ऑफ इंडायसेस आहे, आपण घटकाचे नियम पाहिले होते, व्हॉट इज दॅट, ए पॉवर एम इंटू ए पॉवर एन इज इक्वल्स टू ए पॉवर एम प्लस एन, म्हणजे तिथं ऍडिशन होते। मग तिथे ऍडिशन कशी होणार, हे 23 आहे, ऍडिशन अशी होणार आहे 10 पॉवर निगेटिव 3 आणि 10 पॉवर काय आहे 23, मायनस 3 हे 10 पॉवर निगेटिव 3 प्लस 23, प्लस इंटू मायनस इंटू प्लस इक्वल्स टू मायनस करतात, मग 23 मधून 3 गेल्यावर किती राहतात 20, आणि आंसर काय आलेले 10 पॉवर किती आहे 20 आहे। मग इज इक्वल्स 6.022 इंटू 20 रेस टू 10। क्वेश्चन नंबर 4 सॉल्व द प्रॉब्लम्स। क्वेश्चन नंबर या, अर्जुन परचेस्ड 250 ग्राम ऑफ ग्लुकोज, अर्जुन ने 250 ग्राम ग्लुकोज विकत घेतले किती रुपयाला, 4 रुपीज 40, 40 रुपीज ला विकत घेतले, काय किती ग्लुकोज घेतले 250 ग्राम घेतले। आपल्याला इथे काय करायचं सांगितलेले, फाइंड द कॉस्ट ऑफ ग्लुकोज पर मोल, पर मोल ची किंमत इथे आपल्याला काढायची आहे। आता ग्लुकोज साठी फॉर्म्युला ऑफ मास काय आहे, C6H12 आणि O6, सोल्युशन काय देऊ शकतो, मास ऑफ ग्लुकोज किती आहे गिवन मास किती
250 ग्राम आता। ह्यामध्ये मोल किती आहेत ते पाहावं लागेल ना अगोदर, 250 ग्राम मध्ये एकूण मोल किती आहेत ते पाहावं लागेल। पाहण्यासाठी आपल्याला तेच फॉर्म्युला आहे, नंबर ऑफ मोलचा फॉर्म्युला। नंबर ऑफ मोल फाइंड करण्यासाठी आपल्याला ह्या ग्लुकोजच्या मॉलिक्युलर मासची माहिती पाहिजे। मग ग्लुकोजच्या मॉलिक्युलर मास, ग्लुकोजचा मॉलिक्युलर मास आपण काढायला शिकलेलो आहोत। मग आता काय करायचं, मॉलिक्युलर मास नाही मोलार मास। मग मोलार मास काय होऊ शकेल, इथे पहा कार्बन सिक्स आहे म्हणजे सिक्स कार्बन आहे इंटू एका कार्बनचा 12 U आहे इक्वल्स टू 12 6 72 U। आता हायड्रोजन किती आहे, 12 म्हणजे 12 हायड्रोजन, एका हायड्रोजन मध्ये 1 U, 12 1 12 U। मग ऑक्सिजन किती आहे, 6 6 into एका ऑक्सिजन मध्ये 16 U, म्हणजे 16 6 96 U। आता हे 6 to 8 to 10, 10 is to 0 कॅरी 1, 9 and 10 and 7 17 and 180 180 U। हे काय झालं, ऍटॉमिक मास कुणाचा, ग्लुकोजचा आहे। आपल्याला ऍटॉमिक मास पाहिजे का नाही, कोणता मास पाहिजे, मोलार मास पाहिजे। मग ऍटॉमिक मासलाच आपण जी लावून काय करतो, मोलार मास मध्ये कन्वर्ट करतो, म्हणजे 180 ग्राम / -1 raised to mole। मग आपल्याला पर मोल म्हणलं तर काय काढायचं आहे, नंबर ऑफ मोल्स काढून घ्यायचे आहोत। नंबर ऑफ मोल्स इक्वल्स टू क्वेश्चन। आता आपल्याला माहित आहे नंबर ऑफ मोल्सचा फॉर्म्युला, नंबर ऑफ मोल्स ऑफ एन इज इक्वल्स टू गिवन मास बाय मोलार। हे फॉर्म्युला होता नंबर ऑफ मोल्स ऑफ एन इक्वल्स टू गिवन मास बाय मोलार मास। फॉर्म्युला मिळाला आपल्याला नंबर ऑफ मोल्स एन गिवन मास बाय मोलार मास। आता आपण कुणाचं काढणार आहोत, ह्या ग्लुकोजचं। देअरफॉर नंबर ऑफ मोल्स ऑफ C6H12 and O6। गिवन मास काय आहे आपल्याकडे, 250 ग्राम। मोलार मास काय आहे, 180 ग्राम / -1 raised to mole। ग्राम ग्राम रिड्यूस, 0 0 रिड्यूस, 18 1 18 18 1 18 रिमेन 7, म्हणून इथं पॉइंट दिला ते झाले 70। 18 3 54 6 1 एकदा पॉइंट दिल्यामुळं 160 160 तर 18 8 144 10 - 4 is to 6 10 - 4 is to 6 5 - 4 is to 1 परत 18 8 जा परत 18 8 जा 160। आपल्याला काय मिळाले, नंबर ऑफ मोल्स 1.3888 मोल। तर आता लॉगरिथम टेबल, लॉग अँटी लॉग हे यूज करून त्याला फिक्स मध्ये करतात, पण आता ते मी डायरेक्ट करायलो आहो। इज इक्वल्स 1.8 असल्यामुळे हे काय झालं, 9 झालं, म्हणून 3 8 and 9 हे मोल झाले। कशामध्ये, त्या ग्लुकोज मध्ये असलेले नंबर ऑफ मोल्स।
मतलब त्या ग्लुकोज मध्ये एकूण मोल्स एवढे आहेत आणि त्या एकूण मोल्स ची रेट किती आहे 40. आता पर मोल आपल्याला काढायचे आंसर, काय करायचे पर मोल आंसर काढायचे. मग 1.389 इज इक्वल्स टू किती रुपये 40 रुपये. तर आपल्याला मोल किती आहेत माहित आहे का, 1 मोल हे 1 मोल, 1 मोल च काढायचं आहे, त्याची रेट माहित आहे का आपल्याला, माहित नाही. मग क्रॉस मल्टिप्लिकेशन, एक्स इंटू 1.389 इज इक्वल्स टू 40 इंटू 1, देअरफॉर एक्स आपल्याच जागेवर आहे, 41 जो 40 होऊन गेला आणि डिवाइड बाय 1.389. मग आता बघितलं ते वर काय आहे खाली काय, वर होल नंबर आहे आणि खाली डेसिमल नंबर आहे, त्याला आपल्याला काय करायचे कन्वर्ट करून टाकायचे इक्वल व्हॅल्यू व्हॅल्यू मध्ये. मग कसं करणार हे दाखवायची गरज नाही, पण 40 मग हे डेसिमल हटवायचं आहे ना, 1 प्लेस 10, 2 प्लेस 100, 3 प्लेस 1000 म्हणून इंटू 1000 केलंय. मग इथं पण तेच करायलो इंटू 1000. आता मल्टिप्लिकेशन झाल्या, 4 1 4 आणि याच्यात 1 0 आणि याच्यात 3 0 3 0, मग हे 1 3 8 9 आणि त्यातले 3 0. आता खाली डेसिमल पॉइंट द्यायचा आहे म्हणजे इथं डेसिमल पॉइंट इथं आला म्हणजे ते झिरोज काय झाले व्हॅनिश झाले रिमूव्ह झाले. मग उरले काय इथं 40,1389 हे असं 1389 आणि हे 40,000 2 9 18, 2 8 16, 1 17, 2 3 6 and 1 7, 2 1 2. ये 10 - 8 = 2, 9 - 7 = 2, 2 9 - 7 = 2, आणि इकडे कॅरी दिला 3 - 2 = 1. आता हे 0 खाली घेतला, 8 अंदाजे 8 9 = 72, कॅरी 7, 8 8 = 64 and 7 71, कॅरी 7, 8 3 = 24 and 7 31, कॅरी 3, 8 1 = 8 9 10 11, 10 - 2 = 8, इथून इथं कॅरी दिला इथं 1 उरला, 1 - 1 = 0, 2 - 1 = 1, 2 - 1 = 1 आणि 1 - 1 = 0. आता हे पाहिलं, हे पाहिलं छोटं व्हायला, हे छोटं व्हायला मोठं आहे, पण पॉइंट दिला हे 80 झाला. मग 7 ट्राय करतो, 7 9 = 63, कॅरी 6, 7 8 = 56 आणि 6 56 आणि 6 62, कॅरी 6, 7 3 = 21 एंड 6 27 = 7, कॅरी 2, 7 1 = 7 2 9, 10 - 3 = 7, 7 - 2 = 5, 10 - 7 = 3, 10 - 9 = 1 आणि हे 0 हे 0. आता हे ग्रेटर आहे हे स्मॉलर आहे ना, मग इथं एक 0 दिला, 9 9 9 = 81 = 1, कॅरी 8, 9 8 = 72 आणि 8 80 = 0, कॅरी 8, 9 3 = 27 आणि 8 35,
carry 3, 9 ones are 9, 10, 11, 12, a 9, a 6, a 0, a 1, a 0, एवढा पर्यंत मी थांबून जात किती झालं 28.79 हे काय निघालं काय निघालं हे पर मोल व्हॅल्यू निघाली आहे पर मोल व्हॅल्यू देअरफॉर फाइंड द कॉस्ट ऑफ ग्लुकोज पर मोल कॉस्ट ऑफ ग्लुकोज पर मोल इज इक्वल्स टू 28. हे 9 आहे तर हे समोरचं 8 9 रिमूव्ह झाला तर ते 8 झाला रुपीज याला अप्रॉक्सिमेट केलं लॉग एन एंटी लॉग यूज करून अशा पद्धतीने आपण वन मोलचा आपण काय करू शकलो कॉस्ट काढू शकलो क्वेश्चन नंबर जी ऑफ एक्सरसाइज इन क्वेश्चन नंबर 4 द नॅचरल आयसोटॉपिक अब्युंडन्स ऑफ 10 बोरॉन इज 19.60% एंड 11 बोरॉन इज 80.40% द एक्झॅक्ट आयसोटॉपिक मासेस आर 10.13 एंड 11.009 रेस्पेक्टिवली कॅल्क्युलेट द एवरेज ॲटॉमिक मास ऑफ बोरॉन सो सोल्युशन असं आहे काय म्हटलं नॅचरल ॲब्युंडन्स काढायचं नॅचरल ॲब्युंडन्स 10 बोरॉनचं नॅचरल ॲब्युंडन्स किती आहे 19.60 आहे आणि 11 बोरॉनचं नॅचरल ॲब्युंडन्स 80.40 आहे आणि त्या 10 बोरॉन आणि 11 बोरॉनचं एक्झॅक्ट मास काय आहे 10.13 आणि 11 बोरॉनचं आहे 11.009 आहे तर आपल्याला ॲव्हरेज ॲटॉमिक मास काढायचा आहे ॲव्हरेज ॲटॉमिक मास काढायचा त्यासाठी छोटासा चार्ट आहे आयसोटॉप आयसोटॉप्स आणि ॲटॉमिक मास आणि हे नॅचरल ॲब्युंडन्स NATURAL नॅचरल ॲब्युंडन्स हे मग आयसोटॉप एक आहे 10 बोरॉन दुसरा आहे 11 बोरॉन आणि त्याचा ॲटॉमिक मास आहे 10 बोरॉनचा 10.13 आणि 11 बोरॉनचा आहे 11.009 आणि पहिल्याचं नॅचरल ॲब्युंडन्स आहे 19.60% आणि दुसऱ्याचं आहे 80.40% हे गिवन मध्ये आहे अशा पद्धतीने हा छोटासा चार्ट आहे आता फॉर्म्युला आहे ॲव्हरेज ॲटॉमिक मास काढायचं आहे बोरॉनचं तर काय लिहू शकतो ॲव्हरेज ॲटॉमिक मास ऑफ कुणाचं बोरॉन इक्वल्स टू ॲटॉमिक मास ऑफ 10B ॲटॉमिक मास ऑफ बोरॉन 10 इंटू नॅचरल ॲब्युंडन्स प्लस ॲटॉमिक मास ऑफ 11 बोरॉन 11 बोरॉन इंटू नॅचरल ॲब्युंडन्स अपॉन 100 आता व्हॅल्यू फिलअप करायची
10 बोरॉन चा एटॉमिक मास आहे 10.13 इनटू एब्यूटन्स आहे 19.60 हे प्लस चे सिंबल. एटॉमिक मास ऑफ 11 बोरॉन आहे 11.009 इनटू 80.40 अपॉन काय 100. आता हे किती ह्याचा ह्याचा मल्टिप्लिकेशन आणि ह्याचा ह्याचा मल्टिप्लिकेशन 10.13 इनटू 19.60 झिरो ने मल्टिप्लाय केलं तर हे 4.0 झालं. एक संपला 6 3 18 68 कॅरी 1 6 1 6 and 1 7 6 0 is 0 आणि 6 1 6 9 3 27 कॅरी 2 9 1 9 आणि 2 11 कॅरी 1 9 0 is 0 and 1 is 1 9 1 9. आता 1 3 1 3 is 3 1 1 is 1 1 0 is 0 1 1 is 1 हे एडिशन 0 8 7 7 14 is 4 कैरी 1 3 and 1 4 and 1 5 6 and 1 7 and 1 8 9 and 0 9 आणि हे 1 आफ्टर डेसिमल पॉइंट 1 2 3 4 1 2 3 4 तर मल्टिप्लिकेशन ऑफ दिस एंड दिस 198.5480 plus of this 11.009 80.40 0 ni 1 2 3 4 5 50 1 2 3 4 5 4 9 is 36 carry 3 4 0 is 0 3 is 3 4 0 is 0 4 0 is 0 4 1 is 4 and 4 1 is 4. अतः यहाँ 0 नहीं 1 2 3 4 5 1 2 3 4 and 5 8 9 is 72 carry 7 80 is 0 7 7 80 is 0 8 1 is 8 and 8 1 is 8 addition 0 6 3 2 11 carry 1 5 8 8 आफ्टर डेसिमल पॉइंट 1 2 3 4 5 1 2 3 4 5 885.12360 डिवाइडेड बाय 100 यूज करून मी आफ्टर डेसिमल पॉइंट 1 प्लेस एन अप ठेवणार आहे equals to 198.5 plus 885.1 divided by 100 equals 5 and 1 6.85 13 is to 3 carry 1 9 and 9 18 is to 8 carry 1 8 and 1 9 9 1 10 1083.6 divided by 100. आता माहिती आहे आपल्याला जेव्हा डिव्हिजन 100 असतो ना डेसिमल पॉइंटला तेव्हा आपल्याला आपल्या राइट हँड लेफ्ट हँड साइड कडे टू प्लेसेस मूव अप होत काय डेसिमल पॉइंट म्हणजे हे 10 83 हे डेसिमल पॉइंट इकडे मूव अप व्हायलाय टू प्लेसेस कारण की माहिती आहे ना 1 प्लेस 10 आणि 2 प्लेस 100 व्हॅल्यू असते म्हणजे इथे आपला आंसर हे आहे काय एवरेज एटॉमिक मास ऑफ बोरॉन एवरेज एटॉमिक
mass of boron is equals to 10.83 असा आहे. म्हणजे आपल्याला एक्सरसाइजच्या अटी मागितले शॉर्ट मध्ये आंसर दिलेत ना, इथं 10.81 आहे. मग इथं आपल्याला एक सांगायचं आहे, लॉग एंटी लॉग लॉगरिथम टेबल यूज करून जेव्हा आपण करतो ना तेव्हा हे साधारणतः छोटासा फरक चालला जातो, साधारणतः छोटासा फरक चालला जातो. कारण कुठपर्यंत चालला जातो, 0, 1, 2, 3, 4 पर्यंत चालतो. म्हणून हे आन्सर आपल्या इथे संपलेला आहे. कन्वर्ट करा म्हणाले, कन्वर्ट द फॉलोइंग डिग्री सेल्सियस. काय दिले, डिग्री सेल्सियस दिले, त्याला आपल्याला कन्वर्ट कशात करायचे, फॅरनहाइट मध्ये. ए मध्ये 40 डिग्री सेल्सियस आहे आणि बी मध्ये 30 डिग्री सेल्सियस आहे. ह्याला आपण काय करतो आहोत, कन्वर्ट करतो आहोत कशामध्ये, फॅरनहाइट मध्ये, डिग्री फॅरनहाइट. आता डिग्री फॅरनहाइटचा फॉर्म्युला असा आहे की 9/5 डिग्री सेल्सियस प्लस 32 हे फॉर्म्युला आहे. आता काय करणार आहे, 9/5 ला 9/5 इंटू हे डिग्री सेल्सियस काय 40 डिग्री आहे, हा प्लस 32 आहे. मग 5 5 5 8 40, मग 9 8 प्लस 32, 9 8 72, 72 प्लस 32 इज इक्वल्स टू 224 आणि 73 10. तर किती आलं डिग्री, देअरफॉर डिग्री फॅरनहाइट इज इक्वल्स टू 104. हे असं झालं. आता इथं ह्याचं सोल्युशन काय होणार आहे, तेच सेम होणार आहे. डिग्री फॅरनहाइट इज इक्वल्स टू 9/5 इंटू ब्रॅकेट डिग्री सेल्सियस प्लस 32. मग 9/5 ला 9/5 आणि हे डिग्री सेल्सियस 30 आहे प्लस 32. मग 9 5 5 5 6 30, 9 6 + 32, 9 6 = 54 प्लस 32 इज इक्वल्स टू 4 + 2 = 6 एंड 5 + 3 = 8. सो काय निघालं, डिग्री फॅरनहाइट इज इक्वल्स टू 80. अशा पद्धतीने इथे आपण डिग्री फॅरनहाइट ह्याच 86 काढलं आणि इथं डिग्री फॅरनहाइट ह्याच 104 काढलं. अशा पद्धतीने एक्सरसाइज मध्ये एच पर्यंतचे प्रॉब्लेम्स ह्या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह झालेले आहेत. उरलेले बाकीचे पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू व्हेरी मच.